जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद शेतकऱ्यांना 50,000 नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे। वेंगुर्ले तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे राज्यपालांनी प्रति हेक्टरी दिलेली नुकसान भरपाई ही तुटपुंजी आहे। त्यामुळे शेतकऱ्यांना दिलेले शेती कर्ज व खावटी कर्ज माफ करावे, तसेच मच्छीमार बांधवांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई तात्काळ मिळावी यासाठी आज शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली शिवसैनिकांनी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले। तहसील कार्यालयाकडे यावेळी आंदोलनात श्री पडते यांच्यासह वेंगुर्ले तालुका प्रमुख यशवंत परब, उपजिल्हा प्रमुख आबा कोंडस्कर, महिला तालुका प्रमुख सुकन्या नरसुले, तसेच बाळा दळवी, अजित सावंत, उपनगराध्यक्ष अस्मिता राऊत, शहराध्यक्ष अजित राऊत, युवा सेना तालुका पंकज सिरसाट, तसेच विवेक आरोलकर, वालावलकर, विवेक कुबल, मंजुषा आरोलकर, सचिन वालावलकर, संजय गावडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक या आंदोलनात सहभागी झाले होते। आंदोलनानंतर आपल्या मागण्यांचे निवेदन शिवसेनेतर्फे तहसीलदारांना देण्यात आले। जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद शेतकऱ्यांना 50,000 नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे। शेतकऱ्याला 50,000 नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे। सातबारा कोरा, सातबारा कोरा, झालाच पाहिजे। सातबारा कोरा, झालाच पाहिजे। आवाज कुणाचा? शिवसेनेचा।